1 जून रोजी नागपूरमधील पार्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 1,69,00,000 रुपयाचे लॅपटॉप आणि इतर इलेक्ट्रॉनिक सामान हे ट्रकमधून बेंगलोरहून दिल्लीला जात असताना पार्डी हद्दीमध्ये लंपास झाल्याची तक्रार आमच्याकडे आली होती आणि त्याचा तांत्रिक पद्धतीने क्राईम ब्रँचनी विशेषतः युनिट 1 च्या अधिकाऱ्यांनी अतिशय जलद तपास करून त्यामधील जवळपास सर्वच मुद्देमाल हा सुरत येथून हस्तगत केलेला आहे आणि त्यामध्ये यामध्ये सामील असलेले 4 आरोपी हे पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्याकडील ट्रक आणि इतर साहित्य मिळून साधारणतः 9,08,00,000 रुपयाचा मुद्देमाल हा आम्ही हस्तगत केलेला आहे. यामध्ये आणखी काही आरोपी सामील आहेत आणि आणखी तपास करून त्यांना लवकरच आम्ही ताब्यात घेऊन उर्वरित जो मुद्देमाल थोडा शिल्लक राहिलेला आहे तोसुद्धा आम्ही हस्तगत करण्यात यश मिळवू. सर, मोडस का होता आणि मध्ये घेतलं आहे, ड्रायव्हर कंडक्टर कोण होता? यामध्ये 4 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. बेंगलोरहून दिल्लीकडे जात असताना आसिफ मसूद खान आणि मोहम्मद धन्ना खान हे हरियाणातले 2 आरोपी यांनी सुरत आणि हरियाणातल्याच त्यांच्या 2 सहकाऱ्यांना बोलावून घेतलं नागपूर येथे आणि एका ट्रकमधून हा माल दुसऱ्या ट्रकमध्ये हस्तांतरित केला आणि तो ट्रक घेऊन ते सुरत येथे गेले होते आणि त्यामध्ये सुरतचे जे आहेत हरीश हजर खान आणि साईज सफी खान हे त्यामध्ये सामील होते. या 4 लोकांना आम्ही अटक केलेली आहे. सर, सुरतला ह्या 4 जणांनाही ताब्यात घेतलेलं आहे. या मुद्देमालाची विल्हेवाट कशा प्रकारे लावणार होते हे त्यांची पोलीस कस्टडी घेऊन आम्ही निष्पन्न करू, पण हे 4 जणही सोबत गेले होते. ते आणखी त्यांच्यासोबत वाहन असण्याची शक्यता आहे, कार वगैरे, ते सगळं आणखी तपासात निष्पन्न होईल. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.